नमस्कार, मीरा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे मीरा. आज तयार करणार आहे अनारसे. अनारसेसाठी अशा पद्धतीचे तांदूळ घ्यायचे, जुने जाडे असे तांदूळ घ्यायचे. अनारसे व्यवस्थित होतात. या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तांदूळ घेतले आहे. 3 दिवस तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घालायचे. पहिल्या दिवशी स्वच्छ धुवून भिजत घालायचे. दुसऱ्या दिवशी परत पाणी काढायचं. तिसऱ्या दिवशी परत पाणी काढायचं. 2-3 वेळा वॉश करून घ्यायचे तांदूळ. 2-3 वेळा स्वच्छ धुवून झालेला आहे तांदूळ. आता पाणी घालूया. पाणी घालून झाकून ठेवायचं. पहिल्या दिवशीही तांदळाचं पाणी बदललं होतं, आणि दुसऱ्या दिवशी बदललं होतं, आणि तिसऱ्या दिवशी बदललेलं पाणी आहे. पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आहेत. आता ते तांदूळ चाळणीमध्ये घालूया. पाणी नितळूसपर्यंत ते तांदूळ तसंच ठेवायचे. पाणी नितळल्यानंतर सुती कापडावर वाळू घालायचे. तांदूळ पंख्याखाली वाळवायचे. चाळणीत तांदूळ घालून झालेले आहेत. पहिल्या दिवशीही तांदळाचं पाणी बदललं होतं, आणि दुसऱ्या दिवशी बदललं होतं, आणि तिसऱ्या दिवशी बदललेलं पाणी आहे. पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आहेत. आता ते तांदूळ चाळणीमध्ये घालूया. पाणी नितळूसपर्यंत ते तांदूळ तसंच ठेवायचे. पाणी नितळल्यानंतर सुती कापडावर वाळू घालायचे. तांदूळ पंख्याखाली वाळवायचे. चाळणीत तांदूळ घालून झालेले आहेत. तांदूळ पंख्याखाली सुकून वाळवून झालेले आहेत. पूर्णपणे कोरडे झालेले आहेत. आता मिक्सरला बारीक पीठ करून घ्यायचं आणि चाळणीने चाळून घ्यायचं. हाताला तांदूळ चिकटणे पाहिजे अशा पद्धतीने वाळवून घ्यायचे. मिक्सरमधनं तांदूळ वाटून घेतलेले आहेत. आता आपण चाळून मैद्यासारखं तांदळाचं पीठ बारीक पाहिजे. अनारसे मऊ आणि खुसखुशीत होतात. जाळीही छान पडते. त्याकरता मैद्याच्या पिठासारखं बारीक पीठ पाहिजे. उरलेली कणी परत वाटून घ्यायची मिक्सरमधनं. अशा पद्धतीने बारीक असं पीठ झालं पाहिजे. तांदळाचं पीठ करून घेतलं होतं. एकदम मऊ सूत असं पीठ करून घेतलं होतं मैद्यासारखं. आता त्यात गूळ मिक्स केलेला आहे. लागेल तसं गूळ मिक्स करायचा. कुणाला जास्त गोड लागतं, कुणाला कमी लागतं, त्याप्रमाणे गूळ घालायचा. उकळीनं थोडंसं पीठ टेचून घेऊया. एक 2-3 मिनटं उकळीनं पीठ ठेचून घ्यायचं. उठल्यानंतर मिक्स होतो गूळ. एक 2 मिनटं ठेचून झालेला आहे. गूळ पिठात मिक्सही झालेला आहे. या पिठाचे गोळे तयार करायचे. मोठे मोठे गोळे तयार करायचे. हवाबंद डब्यात हे गोळे तयार करून ठेवायचे 3 दिवस.
पिठाचे गोळे आपले तयार झालेले आहेत. घट्ट झाकण लावून झाकून ठेवूया. 3 दिवसानंतर अनारसे तयार करायला घेऊया. अनारसे पीठ तयार करून ठेवलं होतं 3 दिवस झाकून. आता मळून घेत आहे. पाहू शकता कशा पद्धतीने पीठ तयार झालेलं आहे. पीठ एकदम घट्ट आहे. आता थोडंसं त्यात केळ घालणार आहे. एवढंच. पीठ एकदम घट्ट आहे. थोडंसं केळ घालणार आहे, जास्त नाही, एकदम किंचित केळ घालायचं. पीठ मळून घेत आहे. अनारससाठी जास्त केळ घातल्यामुळे पातळ होतं पीठ, त्यामुळे कमी प्रमाणात केळ घालायचं. पीठ मळून व्यवस्थित झालेलं आहे. पीठही व्यवस्थित झालेलं आहे. पाहू शकता एक गोळा घेतला आहे पिठाचा. हाताने तयार करून बघायचा व्यवस्थित झालं की नाही. गोळाही व्यवस्थित तयार होतो, पाहू शकता. आणि अनारसही तयार होतात. गॅसवरती कढई ठेवली आहे. तेल घालून तेल तापवायला. जास्त तेल तापवायचं नाही. पिठाचे गोळे करून घ्यायचे. जेवढा साईज पाहिजे त्या साईजचे पिठाचा गोळा घ्यायचा. लहान गोळा घेतलेला आहे. आता आपण अनारसे करून घेऊया. मीडियम साईजमध्ये अनारसा करून घ्यायचा. खसखस लावून घेऊया. व्यवस्थित अनारसा झालेला आहे. कुठेही फाटला नाही, काही झालं नाही. तेलात तळूया. एका साईडनं खसखस लावलेली आहे. असा भाजून झालेला आहे आणि जाळीही पडली आहे. पाहू शकता गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून झालेला आहे. अशा पद्धतीने दुसराही अनारसा तयार करत आहे. अनारसाला जाळीही पडलेली आहे. पाहू शकता. अनारसा आपला तयार झालेला आहे. अनारसा व्यवस्थित होत नसेल तर थोडंसं तेल लावून घ्यायचं हाताला. मग अनारसे थापून घ्यायचे. गोल्डन रंगावर अनारसे तयार झालेले आहे. अशा पद्धतीने सर्व अनारसे तयार करून घ्यायचे. कोणीही दाखवते अनारसाला जाळीही पडलेली आहे. आपले अनारसे तयारही झाले आहेत आणि थंड झाल्यावर अनारसे कडकही होतात. एकदम बाहेरसारखे होतात.
जसे बाहेर मिळतात त्याप्रमाणे होतात। आता मी तुम्हाला अनारसे तोडून दाखवते। कुरकुरीत असा अनारसा तयार झालेला आहे। मऊ खुसखुशीत अनारसा तयार झालेला आहे। एकदम बाहेरसारखे तयार झाले। तुम्ही ही घरी तयार करून बघा, खूप छान टेस्टी असे अनारसे तयार होतात। बघा जाळीही पडलेली आहे आणि व्यवस्थित अनारसा बाहेरसारखा झालेला आहे। माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा। आणखीन एकदा अनारसे बघा कडकही झाला आणि कुरकुरीत झाला आहे आणि आतनंही बघा किती सॉफ्ट झालेला आहे आणि जाळीही पडलेली आहे। तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा। माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।